गुड मॉर्निंग स्टुडंट. आज आपल्याला घ्यायचं आहे नवीन पॉईंट घ्यायचा आहे इंक्रीजिंग अँड डिक्रीजिंग फंक्शन्स. त्याच्यामध्ये फर्स्ट बघणार आहोत आपण इंक्रीजिंग फंक्शन की इंक्रीजिंग फंक्शन कशाला म्हणायचं. त्याची डेफिनेशन बघा. अ फंक्शन एफ इज सेड टू बी मोनोटॉनिकली म्हणजेच काय, स्ट्रिक्टली इंक्रीजिंग फंक्शन ऑर ॲन इंटरवल ए बी इफ फॉर एनी x1 x2 बिलॉंग्स टू पॉईंट ए बी विथ इफ x1 is less than x2 we have f of x1 is less than x2. म्हणजे आपण इथे एक इंक्रीजिंग ग्राफ घेणार आहोत की ज्याच्यामध्ये एक इंटरव्हल आहे ए बी लक्षात, आणि त्याच्यामध्ये फॉर एनी x1 x2 बिलॉंग्स टू ए बी. त्याच्यामध्ये 2 पॉईंट घेणार आहोत आपण x1 आणि x2 विथ x1 इज लेस दॅन x2. ग्राफमध्ये दिसते बघा की ए बी हा इंटरव्हल आहे लक्षात, वरती कर्व काढलेला आहे त्याच्यावरती. त्या इंटरव्हलमध्ये 2 पॉईंट घेतलेले x1 आणि x2. x1 हा पॉईंट अगोदर आलेला आहे आणि x2 हा पॉईंट नंतर आलेला आहे, म्हणून x1 हा काय तुमचा इथे लेस दॅन x2 लक्षात. वी हॅव एफ ऑफ x1 इज लेस दॅन x2 आणि एफ ऑफ x1 हा काय असणार आहे, एफ ऑफ x2पेक्षा लहान असणार आहे. कन्सिडर ॲन इंक्रीजिंग फंक्शन y इज इक्वल टू एफ ऑफ x इन इंटरव्हल ए बी. लेट h इज ग्रेटर दॅन 0 बी अ स्मॉल इन्क्रीमेंट इन x. देन मग आपण काय घेणार आहे तिथे, त्याच्यामध्ये एक स्मॉल इन्क्रीमेंट h घेणार आहोत, स्मॉल h. देअरफॉर x इज लेस दॅन x प्लस h, कारण ते एक्समधला इन्क्रीमेंट आहे ना लक्षात. देअरफॉर एफ ऑफ एक्स इज लेस दॅन एफ ऑफ एक्स प्लस h. वरती डेफिनेशननुसार की वरती बघा, इफ x1 इज लेस दॅन x2 वी हॅव एफ ऑफ x1, तिथे एफ ऑफ x2 करा. एफ ऑफ x1 इज लेस दॅन एफ ऑफ x2, म्हणून इथे काय येणार आहे मग एफ ऑफ एक्स इज लेस दॅन एफ ऑफ एक्स प्लस h, वेअर x इज इक्वल टू x1 आणि x प्लस h इज इक्वल टू आपण x2 म्हणूया लक्षात. म्हणजे x इज इक्वल टू x1 आणि त्या एक्समध्ये जो इन्क्रीमेंट ॲड केल्यानंतर जी टर्म येणार आहे तिला काय म्हणूया आपण x2 लक्षात. एफ ऑफ एक्स इज लेस दॅन एफ ऑफ एक्स प्लस h, दॅट इज एफ ऑफ x1 इज लेस दॅन एफ ऑफ x2. देअरफॉर एफ ऑफ एक्स प्लस h इज ग्रेटर दॅन एफ ऑफ एक्स लक्षात. एफ ऑफ एक्स हा एफ ऑफ एक्स एचपेक्षा लहान असल्यामुळे एफ ऑफ एक्स प्लस h हा काय असणार आहे, एफ ऑफ एक्सपेक्षा ग्रेटर असणार आहे. एफ ऑफ एक्स प्लस h इज ग्रेटर दॅन एफ ऑफ एक्स. देअरफॉर मग तो एफ ऑफ एक्स आपण इकडे आणला एफ ऑफ एक्स प्लस एचकडे, मग तो काय होईल, मायनस होईल. म्हणजेच काय होईल मग एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स इज ग्रेटर दॅन, मग इकडे काय राहणार आहे आता, काहीच नाही, म्हणजेच 0 इज ग्रेटर दॅन 0. मग या टर्मला आपण समजा एचने डिवाईड केलं किंवा बोथ साईड डिवायडिंग बाय एच असंही म्हटलं तरी चालेल बरोबर. मग इकडे काय येणार, एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स अपॉन एच इज ग्रेटर दॅन 0 अपॉन एच, म्हणजे ती तुमची काय टर्म होणार आहे, 0च होणार आहे लक्षात. देन टेकिंग लिमिट ऑन बोथ साईड्स, मग इकडे काय लिमिट लावला आहे, एच टेन्स टू 0. मग काय येणार ते लिमिट ऑफ एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स अपॉन एच ॲज एच टेन्स टू 0 इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0. आणि आपल्याला माहितीच आहे की लिमिट ऑफ एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स अपॉन एच म्हणजेच काय असतं, एफ डॅश ऑफ एक्स. डेरिव्हेटिव्हमध्ये बघितले ना आपण लक्षात. मग एफ डॅश ऑफ एक्स इज ग्रेटर दॅन इक्वल टू 0. एफ डॅश ऑफ एक्स इज ग्रेटर दॅन इक्वल टू 0 लक्षात. मग दिलेलं जे फंक्शन आहे ते इंक्रीजिंग केव्हा असणार आहे की त्याचा डेरिव्हेटिव्ह हा 0पेक्षा ग्रेटर असेल तेव्हा ते फंक्शन काय असणार आहे तुमचं, इज ॲन इंक्रीजिंग फंक्शन. आलं लक्षात. तो ग्राफ वगैरे व्यवस्थित काढा. इफ एफ डॅश ऑफ ए इज ग्रेटर दॅन 0 देन इन अ स्मॉल डेल्टा नेबरहूड ऑफ ए, that is interval a minus delta a plus delta, we have f strictly increasing if f of a plus h minus f of a upon h is greater than 0 for mod of h is less than delta. मग आपण फक्त आता वरती जे पॉईंट केलं आहे त्याच्यामध्ये एक्सच्या ऐवजी काय टाकतो आहे की ए टाकतो आहे लक्षात. इन अ स्मॉल डेल्टा नेबरहूड ऑफ ए, मग काय आलं ते की एफ ऑफ ए प्लस एच मायनस एफ ऑफ ए upon h is greater than 0. Hence, if 0 is less than h is less than delta. लक्षात. 0 is less than h is less than delta. म्हणजे की डेल्टा अशी टर्म आहे की एचपेक्षा पण ग्रेटर आहे आणि 0पेक्षा पण ग्रेटर आहे लक्षात. एफ ऑफ ए प्लस एच मायनस एफ ऑफ ए इज ग्रेटर दॅन 0 अँड एफ ऑफ ए मायनस एच मायनस एफ ऑफ ए इज लेस दॅन 0 लक्षात. कायला हेन्स इफ 0 इज लेस दॅन एच इज लेस दॅन डेल्टा
f of a plus h minus f of a is greater than 0 and f of a plus h minus f of a is less than 0. Thus, for 0 is less than h is f of a minus h is less than f of a is less than f of a plus h. लक्षात means f of a is lies between f of a minus h and f of a plus h. आले लक्षात. हे झालं इन्क्रीजिंग फंक्शन. लक्षात तुम्हाला याच्यामध्ये जास्ती काय लक्षात ठेवायचं आहे की जर डेरिव्हेटिव्ह हा ग्रेटर दॅन इक्वल टू 0 आला तर ते फंक्शन काय असणार तुमचं इज ॲन इन्क्रीजिंग फंक्शन. नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे डिक्रीजिंग फंक्शन. नाव आता घ्यायचं आहे आपल्याला डिक्रीजिंग फंक्शन. बरोबर. आता त्याची डेफिनेशन बघूया. आता त्याची डेफिनेशन डिक्रीजिंग फंक्शनची डेफिनेशन काय बघा. अ फंक्शन एफ is said to be monotonically means strictly decreasing function on an interval ab if for any x1 x2 belongs to ab with x1 is less than x2 we have f of x1 is greater than x2. लक्षात. मग आता इथे ग्राफमध्ये बघा. ग्राफमध्ये आता तो ग्राफ आहे तो जो कर्व आहे डिक्रीज होत गेलेला आहे म्हणजे कमी कमी होत गेलेला आहे लहान लहान होत गेलेला आहे. इन्क्रीजिंग फंक्शनमध्ये तो जो ग्राफ आहे तो बघितलं आपण लक्षात. तो जो कर्व आहे लक्षात तो वाढत गेलेला आहे. तसं डिक्रीजिंग फंक्शनमध्ये तो कर्व आपला खाली डिक्रीज होत चालला आहे. त्याच्यामध्ये बघा एक इंटरवल आहे ए बी लक्षात. नंतर त्या इंटरवल ए बीमध्ये 2 पॉईंट्स आहे ए आणि बी लक्षात. नंतर फंक्शन घेतलेले आपण एफ ऑफ x1 आणि एफ ऑफ x2. मग डेफिनेशनमध्ये काय सांगते की इफ फॉर एनी x1 x2 बिलॉंग्स टू ए बी विथ x1 इज लेस दॅन x2 वी हॅव f of x1 is greater than x2. लक्षात. Then consider a decreasing function y is equal to f of x in interval ab. Let h is greater than 0 be a small increment in x. Then x plus h is greater than x. लक्षात. आपण एक h स्मॉल h हा एक स्मॉल इन्क्रीमेंट घेतो आहे एक्समधलं म्हणून x प्लस h ही जी व्हॅल्यू आहे ही एक्सपेक्षा ग्रेटर असणार आहे. देन वी टेक x इज इक्वल टू x1 आणि x प्लस h इज इक्वल टू x2 असं म्हणूया. लक्षात. इफ f ऑफ x इज लेस दॅन f ऑफ x प्लस h लक्षात देन f ऑफ x1 इज लेस दॅन f ऑफ x2 लक्षात. f ऑफ x1 इज लेस दॅन f ऑफ x2. देअरफॉर f ऑफ x प्लस h इज लेस दॅन f ऑफ x. नंतर तो f ऑफ x इकडे आणला तो इकडे होऊन काय मायनस होईल आणि तिकडे लेफ्ट हँड साईडला राईट हँड साईडला काय राहील मग 0 राहील. देअरफॉर f ऑफ x प्लस h मायनस f ऑफ x इज लेस दॅन 0. देन डिवायडिंग बोथ साईड बाय h इकडे काय येईल f ऑफ x प्लस h मायनस f ऑफ x अपॉन h इज लेस दॅन 0 अपॉन h मीन्स 0. देन टेकिंग लिमिट ऑन बोथ साइड्स लिमिट ऑफ f ऑफ x प्लस h मायनस f ऑफ x अपॉन h ॲज h टेंड्स टू 0 इज लेस दॅन ऑर इक्वल टू 0. कारण 0चं लिमिट काय असणार आहे तुमचं लिमिट 0च असणार आहे. आणि आपल्याला माहितीच आहे की लिमिट ऑफ f ऑफ x प्लस h मायनस f ऑफ x अपॉन h ॲज h टेंड्स टू 0 म्हणजेच काय असतो आपला f डॅश ऑफ x. देअरफॉर f डॅश ऑफ x इज लेस दॅन ऑर इक्वल टू 0. लक्षात. मग डिक्रीजिंग फंक्शन म्हणजेच कोणत्या फंक्शनला डिक्रीजिंग फंक्शन म्हणणार आहे की ज्याचा डेरिव्हेटिव्ह हा 0 किंवा 0पेक्षा लहान असेल तेव्हा त्या फंक्शनला काय म्हणणार आहे आपण इज अ डिक्रीजिंग फंक्शन. इफ f dash of a is less than 0 then in a small delta neighborhood of a that is a minus delta a plus delta. लक्षात. मग तो नेबरहूड काय घेणार आहे आपण a minus delta a plus delta. We have strictly decreasing because f of a plus h minus f of a upon h is less than 0. वरती xच्या ठिकाणी आपण काय टाकतोय फक्त इथे a टाकतोय. लक्षात. f of a plus h minus f of a upon h is less than 0 for mod of h is less than delta. Hence for 0 is less than h is less than delta, f of a minus h is greater than f of a is greater than f of a plus h. कळलं मग आपलं. Hence for 0 is less than h is less than delta, f of a minus h is greater than f of a is greater than f of a plus h.
इंक्रीजिंग फंक्शनमध्ये याच्या उलट आहे की काय, एफ ऑफ ए मायनस एच इज लेस दॅन एफ ऑफ ए इज लेस दॅन एफ ऑफ ए प्लस एच. आणि डिक्रीजिंग फंक्शनमध्ये एफ ऑफ ए मायनस एच इज ग्रेटर दॅन एफ ऑफ ए इज ग्रेटर दॅन एफ ऑफ ए प्लस एच. वेन एव्हर f dash of x is equal to 0 at that point the tangent is parallel to x axis, we cannot deduce that whether f of x is increasing or decreasing at that point. लक्षात. आणि आपण आता इंक्रीजिंग फंक्शन कशाला म्हणणार की ज्याचा डेरिव्हेटिव्ह हा ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 असेल तेव्हा ते इंक्रीजिंग. नंतर ज्याचा डेरिव्हेटिव्ह हा लेस दॅन इक्वल टू 0 असेल तेव्हा ते फंक्शन काय असणार आहे, डिक्रीजिंग. बट जर डेरिव्हेटिव्ह हा 0 असेल, एफ डॅश ऑफ एक्स इज इक्वल टू जर 0 असेल तर आपण तिथे फाइंड करू शकतो का की म्हणजे तिथे आपण डेड्यूस करू शकत नाही की ते इंक्रीजिंग फंक्शन आहे की डिक्रीजिंग फंक्शन आहे. आलं लक्षात. आता आपल्याला घ्यायचे याच्यावरचे एक्झाम्पल्स. त्याच्यामध्ये फर्स्ट एक्झाम्पल काय दिलं आहे बघा. शो दॅट द फंक्शन एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स क्यूब प्लस 10x प्लस 7 फॉर एक्स बिलॉंग्स टू आर इज स्ट्रिक्टली इंक्रीजिंग. मग दिलेले जे फंक्शन आहे ते आपल्याला इंक्रीजिंग फंक्शन आहे असं दाखवायचं आहे. लक्षात. मग ते इंक्रीजिंग फंक्शन आहे म्हणजे त्याचा डेरिव्हेटिव्ह काय असायला पाहिजे, 0पेक्षा ग्रेटर असायला पाहिजे. लक्षात. मग आता गिवन फंक्शन काय तुमचं, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स क्यूब प्लस 10x प्लस 7. मग त्याचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा म्हणजे त्याला फक्त डिफरन्शिएट करायचं, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. इकडे एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय म्हणणार आपण, एफ डॅश ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह काय येणार, पॉवर पुढे आणि नंतर पॉवरमधून एक मायनस करायचा म्हणजे काय येणार 3x² प्लस 10xचा डेरिव्हेटिव्ह 10 प्लस 7चा डेरिव्हेटिव्ह काय 0. मग एफ डॅश ऑफ एक्स काय आला तुमचा आला 3x² प्लस 10. हिअर 3x² इज ग्रेटर दॅन or इक्वल टू 0 फॉर ऑल एक्स बिलॉंग्स टू आर अँड 10 इज ग्रेटर दॅन 0. मग आता एक्स हा रिअल नंबर आहे, मग त्याचा स्क्वेअर हा काय असणार आहे तुमचा आला, हा 0पेक्षा ग्रेटरच असणार आहे. स्क्वेअर नेहमी पॉझिटिव्ह असतो. लक्षात. म्हणजे ती टर्म पण पॉझिटिव्ह झाली आणि 10 पण आला आहे आणि 10 इज ऑल्सो ग्रेटर दॅन 0. देअरफॉर 3x² प्लस 10 ही जी व्हॅल्यू असणार ही काय असणार आहे, ग्रेटर दॅन 0. म्हणजेच काय मग एफ डॅश ऑफ एक्स इज ग्रेटर दॅन 0. मग एफ डॅश ऑफ एक्स हा ग्रेटर दॅन 0 आला. देअरफॉर एफ ऑफ एक्स इज अ स्ट्रिक्टली इंक्रीजिंग फंक्शन. म्हणून ते फंक्शन काय झालं तुमचं आलं, इंक्रीजिंग फंक्शन. नेक्स्ट एक्झाम्पल काय बघा. टेस्ट वेदर द फंक्शन एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स क्यूब प्लस 6x² प्लस 12x मायनस 5 इज इंक्रीजिंग ऑर डिक्रीजिंग फॉर ऑल एक्स बिलॉंग्स टू आर. म्हणजे जे फंक्शन आहे आपल्याला हे इंक्रीजिंग आहे की डिक्रीजिंग आहे ते फाइंड आउट करायचं आहे. लक्षात. मग अगोदर गिवन दॅट दिलेलं फंक्शन घेणार. एफ ऑफ एक्स इज इक्वल टू काय फंक्शन आहे आपलं, एक्स क्यूब प्लस 6x² प्लस 12x मायनस 5. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. इकडे एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय म्हणणार आपण, एफ डॅश ऑफ एक्स. मग इकडे आता होल फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा. लक्षात. एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह काय येणार, पॉवर पुढे आणि पॉवरमधून एक मायनस करायचा 3x² प्लस 6x²चा डेरिव्हेटिव्ह काय येणार, ती पॉवर पुढे घेतल्यानंतर ती 6ला मल्टिप्लाइड होईल, 6 2 जा 12x आणि वरती त्या 2मधून एक पॉवर मायनस झाली म्हणजे एक पॉवर राहिली. मग 1 पॉवर लिहितो का आपण, नाही, म्हणजे 12x प्लस 12xचा डेरिव्हेटिव्ह 12 मायनस 5चा डेरिव्हेटिव्ह काय येणार आहे तुमचा आला, कॉन्स्टंट टर्मचा डेरिव्हेटिव्ह 0. मग एफ डॅश ऑफ एक्स इज इक्वल टू काय आलं आपलं 3x² प्लस 12x प्लस 12. आता या पूर्ण टर्ममधून आपण जर 3 कॉमन काढला तर ब्रॅकेटमध्ये काय उरेल मग तुमचा x² प्लस 4x प्लस 4. देअरफॉर एफ डॅश ऑफ एक्स इज इक्वल टू 3 आणि x² प्लस 4x प्लस 4. लक्षात. हा कोणत्या ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे, x प्लस 2 या ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे. लक्षात. त्याचा जर स्क्वेअर केला तर तुम्हाला काय मिळेल, x² प्लस 4x प्लस 4. एफ डॅश ऑफ एक्स काय आला मग आपला 3 × x प्लस 2 ब्रॅकेट स्क्वेअर. मग आता याच्यामध्ये 3 × x प्लस 2 ब्रॅकेट स्क्वेअर इज ऑलवेज पॉझिटिव्ह फॉर x नॉट इक्वल टू -2. लक्षात. म्हणजे ही जी टर्म आहे आता ब्रॅकेटचा स्क्वेअर म्हटलं म्हणजे तो पॉझिटिव्हच असणार आहे. लक्षात. म्हणून देअरफॉर एफ डॅश ऑफ एक्स इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 फॉर ऑल एक्स बिलॉंग्स टू आर. कारण आपल्याला एक्स हा रिअल नंबर दिलेला आहे. हेन्स एफ ऑफ एक्स इज ॲन इंक्रीजिंग फंक्शन फॉर ऑल एक्स बिलॉंग्स टू आर. लक्षात. मग एफ ऑफ एक्स हे काय झालं तुमचं आलं ग्रेटर, तो जो डेरिव्हेटिव्ह तो काय आला ग्रेटर दॅन 0 आला म्हणून ते सुद्धा काय झालं तुमचं इज ॲन इंक्रीजिंग फंक्शन. लक्षात.
वरती जी थिअरी दिली त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला जास्तीत जास्त काय लक्षात ठेवायचं आहे की f'(x) हा 0पेक्षा ग्रेटर आहे की लेस आहे. f'(x) हा जर 0पेक्षा ग्रेटर असेल तर ते फंक्शन असेल तुमचं इन्क्रीजिंग फंक्शन. आणि तो जो डेरिव्हेटिव्ह आहे तो जर लेस दॅन 0 असेल तर ते फंक्शन काय असणार आहे, ते डिक्रीजिंग फंक्शन. तेवढी थिअरी काही लक्षात ठेवायची नाही, पण या दोन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. लक्षात, ग्रेटर दॅन 0 असेल तर इन्क्रीजिंग फंक्शन, लेस दॅन असेल तर डिक्रीजिंग फंक्शन. आणि जेव्हा f'(x) हा 0 असेल तेव्हा ते फंक्शन आपण डिड्यूस करू शकतो का? नाही, इज नॉट डिड्यूस दॅट इन्क्रीजिंग ऑर डिक्रीजिंग फंक्शन. लक्षात. दोघं एक्झाम्पल जरा व्यवस्थित लिहा. नेक्स्ट एक्झाम्पल आपण नेक्स्ट लेक्चरला घेऊया. ओके.